नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या YouTube चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत। व्हिडिओचा विषय जर लक्षात घ्यायचा असेल, टोमॅटो पिकामध्ये एकरी आपल्याला 40 टन उत्पादन घ्यायचं असेल तर पहिल्या 25 दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ देत असताना आपण एकंदरीत जर विचार केला, टोमॅटो पिकामध्ये एकरी 40 टन उत्पादन घेण्यासाठी पहिल्या 25 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे। आपण खास करून जर विचार केला, 2 सरीमधील अंतर असेल, 2 झाडांमधील अंतर असेल, त्याचप्रमाणे लागवडीच्या अगोदर जो बेसल डोस आहे तो अतिशय कमी खर्चामध्ये आपल्या जमिनीच्या पोतानुसार कसा दिला पाहिजे, बऱ्याचशा व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे। आजच्या व्हिडिओचा विषय आहे टोमॅटो पिकात एकरी 40 टन 80 टनापर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी आहेत, परंतु आपल्याला मिनिमम त्या ठिकाणी 40 टन उत्पादन घेण्यासाठी पहिल्या 25 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे। आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, येत्या 25 जून पर्यंत अजूनही तुम्हाला संधी दिली आहे की डॉक्टर किसानचं ऑनलाईन त्या ठिकाणी टोमॅटो पिकातील ऑनलाईन रजिस्ट्रेशन बुकिंग असेल किंवा प्लॉट रजिस्ट्रेशन असेल ते 25 जून पर्यंत सुरू आहे। त्यासाठी जी फी आकारण्यात येते त्यासाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये सगळे नंबर दिले आहेत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता। व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राइब करून घ्या, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा। आपल्या सोबत शेतकरी आहेत। दादा, आपलं पूर्ण नाव काय आहे? माझं नाव रोहिदास गोपीनाथ खालकर, कंपोस्ट बेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक। माझा मोबाईल नंबर 7304013607 7304013607। आपला हा किती दिवसापूर्वीचा लागवड केलेला प्लॉट आहे? 5वा दिवस आहे आज 5वा दिवस आहे। पहिली आळवणी काय केली तुम्ही? 134013 2 किलो प्लॅटिनम प्लस 1 लिटर प्लॅटिनम 1 लिटर आणि रोको 100 ग्रॅम। आपला हा 20-22 गुंठ्याचा प्लॉट आहे। हो, एकरी मित्रांनो, जे 25 दिवसात कामकाज करायचंय, 40 टन उत्पादन घ्यायचंय, त्यासाठी 4थ्या दिवशी पहिली आळवणी या ठिकाणी सगळ्याच महाराष्ट्रामध्ये पावसाने ओढ दिली। अशा परिस्थितीमध्ये आपल्याला टोमॅटोचं उत्पादन घेत असताना पहिल्या 25 दिवसामध्ये त्या ठिकाणी कशी काळजी घेतली पाहिजे, आपला उत्पादन खर्च कसा कमी राहिला पाहिजे। पहिली आळवणी आपण 4थ्या दिवशी घेतोय, प्लॅटिनम 1 लिटर घेतोय, त्याच्यासोबत 3 ते 4 किलो एकरी प्रमाण सांगतोय। हा 20 ते 25 गुंठ्याच्या प्लॉट मध्ये एकरी त्या ठिकाणी आपल्याला 1 लिटर त्या ठिकाणी प्लॅटिनम 3 ते 4 किलो 13-40-13 घ्यायचं आहे। 19-19 घ्यायचं नाहीये, 13-40-13। ऍक्ट्रा तुम्हाला थायमोक्झॉल जे कीटकनाशक आहे ते 100 ग्रॅम, रोको तुम्हाला घ्यायचे 200 ते 250 ग्रॅम किंवा रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम तुम्ही घेऊ शकतात। आपल्याला मर रोगा संदर्भामध्ये ज्या अडचणी येतात त्यासाठी ही पहिली आळवणी। झाडाचा जो स्टंप आहे, हा जो स्टंप आहे हा चांगल्या पद्धतीने तुम्हाला बनवायचा आहे, त्यासाठी ही पहिली आळवणी आहे। त्याच्यानंतर पहिली फवारणी तुम्हाला करायची आहे। पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची अगदी साधी फवारणी 5व्या दिवशी करू शकतात। कराटे घेऊ शकतात किंवा रिजंट घेऊ शकतात। दोन्ही घेत असताना कराटे 1 मिली प्रति लिटर, रिजंट 1.5 मिली प्रति लिटर आणि त्याच्यासोबत चांगल्या दर्जाचं नीम तुम्हाला त्या ठिकाणी अर्धा ते 1 मिली घ्यायचं आहे। 5व्या दिवशी ही फवारणी झाली। 8व्या दिवशी तुम्हाला दुसरी ड्रिंचिंग करायची आहे। त्या ठिकाणी खूप महत्वाची ड्रिंचिंग आहे। मर रोग सगळ्याच विभागांमध्ये त्रास देतोय, पाऊस, झाडाला त्या ठिकाणी गळे पडतायत, हवा आहे, अशा वेळेस दुसरी ड्रिंचिंग खूप महत्वाची आहे। जर 40 टन उत्पादन घ्यायचं आहे, उत्पादन खर्च कमी ठेवायचा आहे, व्हरायटी कुठलीही असू द्या, झाड हे डौलदार बनवत असताना अधिक फुटवे बनवायचे, दुसरी ड्रिंचिंग 8व्या-9व्या दिवशी घ्यायची आहे। एकरी त्या ठिकाणी 500 मिली तुम्हाला घ्यायचं आहे अल्ट्राबॅक, हे जे बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक मास्टर ॲग्रो सायन्सचं अल्ट्राबॅक तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली। त्याच्यासोबत अगदी साधं कॉपर तुम्हाला ब्ल्यू कॉपर फ्लायटेक्स नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते 500 ग्रॅम पर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे। ही 8व्या-9व्या दिवशी ड्रिंचिंग करून घ्यायची आहे। 9व्या-10व्या दिवशी दुसरी फवारणी करायची आहे। 5व्या दिवशी फवारणी केली आहे, एक 3 दिवस गॅप जाऊ दे, 8व्या-9व्या-10व्या दिवशी तुम्हाला दुसरी फवारणी करायची आहे। स्कोर त्या ठिकाणी घ्यायचंय तुम्हाला 200 लिटर पाण्यामधून 75 मिली, कवच 200 ग्रॅम घ्यायचंय, ऍक्ट्रा परत एकदा 75 ग्रॅम। दुसरी फवारणी झाली, 2 ड्रिंचिंग तुमच्या झालेल्या आहे, पाऊस पडत नाहीये, रोज तुम्ही त्या ठिकाणी सकाळी अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी 7 नंतर हे 30 ते 35 मिनिटं पाणी आपल्याला द्यायचंय ड्रिपच्या माध्यमातून। आता तिसरी फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे, पानं रुंद झाले पाहिजे, पानाची कॅपॅसिटी, फोटोसिंथेसिस, टोमॅटोची उघडझाप चांगली चालू ठेवण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट 2.5 ग्रॅम प्रति लिटर, त्याच्यासोबत तुम्हाला ग्रीन कव्हर हे जे सीवीड आहे हे 2.5 मिली प्रति लिटर आणि अँट्राकॉल हे बुरशीनाशक 2 ग्रॅम प्रति लिटर, ही तिसरी फवारणी तुम्ही घ्यायची आहे। याच्यानंतर तुम्हाला तिसरी ड्रिंचिंग करायची आहे। 15वा-16वा दिवस येईल, झाड डौलदार त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल। 25व्या दिवशी आपल्याला बांधणी करायची आहे, फुटवे अधिक मिळवायचे आहे।
त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी 15 ते 18 दिवसाच्या दरम्यान तिसरी ड्रिंचिंग करायची. एकरी तुम्हाला घ्यायचंय त्या ठिकाणी 5 लिटर 4 स्ट्रोक. ज्या आर्ली लागवडी आहे, बऱ्याचशा वेळा मी सांगतो 1144 11 घ्या, परंतु ह्या व्हिडिओ मधून मी सांगतो ज्या आर्ली लागवडी आहे, पाऊस ओढ देतोय, क्लायमेट कंडिशन त्या ठिकाणी उष्णता आहे, हवा आहे, 4 स्ट्रोक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं एकरी 5 लिटर. 20-25 गुंठ्यापासून 50 गुंठ्यापर्यंत क्षेत्र असेल तरी 5 लिटर घ्यायचं आहे. त्या 5 लिटर 4 स्ट्रोक बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे फिनोलेक्स कंपनीचं 15-30-15 4 ते 5 किलो. 5 किलोची बॅग मार्केटमध्ये उपलब्ध आहे. 5 किलोच त्या ठिकाणी घ्यायचं आहे तुम्हाला. 15-30-15 ही ड्रिंचिंग झाली. त्याच्या अगोदर एक फवारणी तुम्ही करून घ्यायची आहे, जी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट, ग्रीन कव्हर, अँट्राकॉलची केली. त्याच्यानंतर तुम्हाला नागाळाही येऊ नये म्हणून झेडेलेक्स 250 मिली 13वा 14वा 15वा दिवस असेल, ड्रिंचिंगच्या अगोदर तुम्हाला फवारणी करायची आहे. त्या ठिकाणी झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बीफट 100 ग्रॅम. एकदा शेतकऱ्याकडे येतोय, मी व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगितला. एकरी 40 टनापर्यंत उत्पादन म्हणजे फक्त 2000 कॅरेट. काही शेतकरी 4000 कॅरेट एकरी काढतायत. हा शेतकरी आपल्या सोबत उभा आहे. या अगोदर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन 20 गुंठ्यामध्ये किती उत्पादन घेतलं तुम्ही? 2000 कॅरेट काढले होते 20 गुंठ्यामध्ये, हिवाळी हंगामामध्ये. हिवाळी हंगामामध्ये किती क्षेत्रात? 20 गुंठ्यामध्ये. 20 गुंठ्यात. मी व्हिडिओ मध्ये सांगतोय एकरी 40 टन म्हणजे 2000 कॅरेट. जर 20 गुंठ्यामध्ये शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन 2000 कॅरेट हिवाळी हंगामात काढू शकतो, पावसाळी हंगामामध्ये नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी 4000, 4500, 5000 क्रॉस त्या ठिकाणी करू शकतात. परंतु त्यासाठी पहिल्या 25 दिवसातलं जे बिल्डिंग आपण उभी करत असतो किंवा इमारत उभी करत असताना जो पाया आपण भरतो, जे स्ट्रक्चर आपण तयार करतो, त्यासाठी 40 टन मिनिमम उत्पादन घ्यायचं आहे. 1 नंबर माल आपल्याला मार्केटमध्ये न्यायचा आहे. त्याच्यासाठी उत्पादन खर्च कमी ठेवायचा आहे. म्हणून पहिल्या 25 दिवसामध्ये प्लॅटिनमची ड्रिंचिंग झाली, अल्ट्रा बॅग झालं, 4 स्ट्रोकची ड्रिंचिंग झाली, इथपर्यंत आलो. 18 दिवस झाले, 20 दिवस झाले, 20, 21, 22व्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून एकरी त्या ठिकाणी 5 ते 8 किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचंय. झेडेलेक्सची फवारणी तुमची होते 17व्या 18व्या दिवशी, नागाळा येऊ नये म्हणून महागड्या औषधं न वापरता. कॅल्शियम नायट्रेट गेल्यानंतर 1 ते 2 दिवस जाऊ द्या. फवारणी तुम्हाला घ्यायची कुमानेल, झायरम तुम्हाला घ्यायचे 2.5 मिली प्रति लिटर. 200 लिटरचं प्रमाण या ठिकाणी सांगतो. 500 मिली कुमानेल, 05234 500 ग्रॅम. वेस्पा 40 मिली. वेस्पा हे बुरशीनाशक आहे, 2 कंटेन आहे त्याच्यामध्ये. तुमचा करपा रोग येऊ देणार नाहीये. त्याचप्रमाणे तुमच्या लेट ब्लाइट असेल, अर्ली ब्लाइट, याच्यावर देखील काम करेल. 2 पेऱ्यामधील अंतर चांगलं कमी ठेवण्याचं मदत त्या ठिकाणी तुम्हाला करेल. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, जास्तीचे फुटवे तुम्हाला कसे मिळतील याच्यावर आपण त्या ठिकाणी भर देणार आहोत. पहिल्या 25 ते 28 दिवसामध्ये पहिली बांधणी करून आपल्याला 7 ते 8 फुटी काढल्यानंतर दुसरी बांधणी 35 दिवसाला करतोय, फुलारा अवस्था येईल. त्यासाठी 25 ते 50 दिवसातील कामकाज कसं करायचं आणि 2000 कॅरेटचं उद्दिष्ट ठेवून आपल्याला एकरी खर्च हा कमी कसा ठेवता येईल, हे सातत्याने या वर्षी तुम्हाला शेतकरी मित्रांनो जे प्रेम डॉक्टर किसानवर तुम्ही दाखवलं, मी गेल्या 4 वर्षापासून बघतोय. दरवर्षी शेतकरी त्या ठिकाणी वाढतायत, टोमॅटोचे शेतकरी वाढतायत, त्यांच्या अपेक्षा वाढतायत. या वर्षी मी विचार केला, स्कीम 2 वेळा आणली, फी देखील त्या ठिकाणी दुप्पट केली, तरी शेतकरी डॉक्टर किसानकडे फी जमा करताय, प्लॉट रजिस्टर करताय. बाबांनो, एकच हात जोडून विनंती आहे, प्लॉट रजिस्टर नक्की करा. परंतु 100% वेळापत्रक ज्याला फॉलो करता येईल अशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी प्लॉट रजिस्टर करायचा आहे, जेणेकरून तुम्ही आम्ही जी फी आकारतोय, जी फी तुम्ही भरताय, ती भरल्यानंतर तुमचा फायदा 100% झाला पाहिजे. परत एकदा खालकर साहेब तुमच्याकडे येतो. तुम्ही गेल्या 1-1.5 वर्षापासून डॉक्टर किसानला फॉलो करताय. आता द्राक्षाचा देखील प्लॉट आहे, कारल्याचा प्लॉट आपल्याकडे रजिस्टर आहे. टोमॅटोमध्ये 20 गुंठ्यात 2000 कॅरेटचं उत्पादन घेतलं. एकंदरीत आलेलं वेळापत्रक जर तंतोतंत फॉलो केलं तर काय रिझल्ट मिळतो, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही? मी आता जे एप्रिल महिन्यामध्ये जे कारले लावले, फुल हिट मध्ये लावलेले, मला 90% लोक म्हणत होते कारल्याचा प्लॉट होणारच नाही. पण मी तुमच्या बेस डॉक्टर किसानच्या भरोशावर कारल्याचा प्लॉट रजिस्टर केला आणि तुमच्या मार्गदर्शन 100% शेड्यूल तोच फॉलो करतोय. कोणत्या प्रकारे वेळेचं म्हणजे जसं डेट वाईज ज्या दिवशी ड्रिंचिंग तर त्या दिवशी ड्रिंचिंग, किती वेळ झाला तर त्या दिवशी ड्रिंचिंग करायची, पावडर टाइम टू टाइम करायचं काम 100% डॉक्टर किसानच्या मार्गदर्शन करतो. त्याच्यामुळे आज कारल्याचा प्लॉट एकदम 100% तुम्ही बघितला. आणि कारल्याला मार्केट पण चांगले, 500 रुपये प्रति डाळी चालू आता माझी. मित्रांनो, काय होतं, मार्केट आपल्याला कधी वाढेल कधी कमी होईल याची शाश्वती नसते. परंतु माल बनवत असताना आज हे टोमॅटोचं 5 दिवसाचं रोपटं आहे, अजून 55-60 दिवसांनी सुरू होणार आहे. आणि त्यावेळेस मार्केट वाढल्यानंतर आपण काम करायचं. या गोष्टी न करता इमारत उभी करत असताना स्ट्रक्चर कसं ठेवायचं,
पक्का पाया बनवत असताना महत्वाच्या कोणत्या ड्रिंचिंग आहे, कोणत्या फवारण्या आहे आणि अतिशय कमी खर्चामधलं हे वेळापत्रक तुमच्यापर्यंत आजच्या या व्हिडिओमधून दिलं. 40 टन 100% उत्पादन घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने जर वाटचाल केली, डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्ही जर वापरलं, ऑनलाईन प्लॉट रजिस्टर केला, ज्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी युट्यूबच्या माध्यमातून वेगवेगळ्या ट्रिक्स, वेगवेगळ्या तुम्हाला डिसिजन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असेल. मोबाईल ऍप्लिकेशन प्रत्येकाने डाउनलोड करून मोबाईलमध्ये मोफतचा सल्ला येत्या 8 दिवसानंतर रोजचा सल्ला स्वतः मी त्यामध्ये तुम्हाला देण्याचा माझा प्रयत्न असेल. जसे 2 व्हिडिओ मी अजून 8-10 दिवसांनी देणार आहे. टोमॅटो पिकामध्ये काय त्या ठिकाणी अडचणी येणार आहे, रोज कुठली फवारणी घ्यायची, दव पडतंय, पाऊस पडलाय, मर रोग येतोय, कोणत्या कोणत्या समस्या येत्या, संपूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटकचा काही भाग असेल, MP असेल, ज्या ज्या भागांमध्ये टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं तेथील व्यापारी असतील, तेथील शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहेत. या सगळ्या आयडिया घेऊन तुमच्यापर्यंत मोफत सल्ला येत्या 1 जुलै पासून रोज मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला सकाळी 9 ते 10च्या दरम्यान. आजची परिस्थिती, आज टोमॅटो मध्ये या प्रमाणामध्ये करपा येऊ शकतो किंवा काय होऊ शकतं, मार्केटचा अंदाज त्यामध्ये देण्यात येईल. वेगवेगळ्या ठिकाणचं मार्केट रेट तुम्हाला सांगण्यात येईल. या सगळ्या गोष्टी देत असताना मोबाईल ऍप्लिकेशनचा वापर तुम्ही जरूर करा. येत्या काही दिवसात खास करून आमचे MP असेल, UP असेल, कर्नाटकचे शेतकरी बांधव आहे यांच्यासाठी हिंदी भाषेमध्ये लवकरच मोबाईल ऍप्लिकेशन येण्याचा त्या ठिकाणी आमचा प्रयत्न असेल. त्याच्यावर काम चालू आहे, ते लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओचा शेवट करत असताना परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, एकरी 40 टन उत्पादन घ्यायचंय. व्हिडिओ 100% फॉलो करा. ऑनलाईन मध्ये अजूनही 4-5 दिवस आहे. प्लॉट रजिस्टर त्या ठिकाणी करू शकतात. येत्या जुलैमध्ये कदाचित प्लॉट रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय कदाचित मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेतल्यानंतर तुमच्यापर्यंत माझा मांडण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.